शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि दिवस 18 मार्च. तर झाले मॉर्निंग आणि हे बघा आमचे साहेब सकाळी सकाळी आलेले तिकडे. ते बघ कलर काढते, कलर काढतो. तर मॉर्निंग झाले. पिलूला स्कूलला सोडायचं, स्कूलला जाय बघायला जायला पाहिजे. हे बघ स्कूलला जायला सोडायचं आणि मग ऑफिसला जायचं. हा, आणि मग ऑफिसवरनं आलं भेटू. सांग त्यांना, सांग ऑफिसवरनं आलं भेटू. भेटू भेटू आणि मजा करू, मस्ती करूया. काय मस्ती करू. तर ऑफिसवरनं आलं भेटतो आणि ऑफिसवरनं भेटतो आणि काय काहीच नाही. चला. A few hours later. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी. थोडं बाहेर गेलेलो त्यामुळे लेट झालेलं आहे यायला आज. आणि हो, खूपच लेट झाले. 8:30 वाजून गेलेत. आज काय करता येत नाहीये. बघू, शूट करता आला तर करू, नाहीतर मग जेवून करायचं. बघू शूटचा प्लॅन, नाहीतर मग उद्या बघू. तर आता पहिला ब्लॉग टाकतो थंबनेल बनवून आणि नंतर भेटतो. तर मित्रांनो, आज तुम्हाला मेनू दाखवतो. व्हेज आहे, सोमवार आहे. तर काय पण नाही भेटला आज आपल्याला. सकाळी होता, संध्याकाळी लेट झाल्यामुळे काय भेटला नाही. तर आता बघूया, जेवायला घेतो, दाखवतो मेनू आज बनवलेला आहे. तर लवकरच स्पेशल ब्लॉग येईलच. रेसिपीचा काहीतरी बनवायला घेतो, हे अपेक्षित आहे. तर चला बघूया. वाढ मला तर पापड पण येत आहेत, पापड पण येत आहेत. काय देते वाटीत नाही, ताटात बोलले, ताटात. तर दाखवतो. थांबा तुमच्या मला भूक लागली. हा, वाटते ना. तोपर्यंत बघतोय मी कोण पण बघतोय. थांबा दाखवतो, वाढल्यानंतर. मित्रांनो, हे पापड घ्या. घेतला आपला मेनू आहे. हा छोटासा डोसा आहे पिल्लूचा. ही भाकरी, भाजी, पापड आणि टॅमॅटोची चटणी आणि थोडी तिखट चटणी. असा पापड खाल्ला का कोणी? डायरेक्ट भाजून. जेवूया आणि नंतर भेटूया. हा म्हणजे मी बनवले म्हणून बघतो माझ्याकडं. सांगतो कसं व्हावं. जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय पांडुरंग हरी. तर मित्रांनो, दिवसाचा एंड आमच्याकडून आणि आणि अजून एक खाऊन आईस्क्रीम खाऊन होणार आहे. तर हा, आजचा ब्लॉग इथे करू. तुम्हाला कसा वाटला ते लाईक कमेंट मध्ये सांगा. लाईक दुसरा पण चॉकलेटचा लाईक शेअर आणि जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब. त्यातला मी खायला घेतला. गुड नाईट. क्रीम ना अशी खायला लागली.